जयवंती बाबू फाउंडेशनचे MITM कॉलेज ओरोस। आमचे कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, तसेच डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी कोर्सेस BSc IT आणि BSc कम्प्युटर सायन्स। आमची वैशिष्ट्ये अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी, तसेच विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि कंपन्यांना भेट। संपर्क 023 62 29 91 95। आमची वेबसाईट www.mitm.ac.in। पावसाबाबत अतिशय महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते। राज्यात पुन्हा एकदा कालपासून पावसाचा जोर वाढलाय। हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार हा पाऊस होतोय। गेले 3 दिवस संपूर्ण कोकणाला या मुसळधार पावसानं झोडपून काढलंय। अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानंतर पुन्हा एकदा हा पाऊस सक्रिय झालाय। कोकणात गेले 3 दिवस पाऊस कोसळतोय। सिंधुदुर्ग जिल्ह्याला तर मुसळधार पावसानं झोडपून काढलंय। दरम्यान 9 ऑगस्ट पर्यंत भारतीय हवामान विभागानं कोकणाला ऑरेंज अलर्ट दिलाय। सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई, ठाणे या भागात 9 ऑगस्ट पर्यंत हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय। या भागात अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय। दरम्यान उर्वरित भागातही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे। राज्यात गेल्या 2 दिवसांपासून मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालाय। बंगालच्या उपसागरातील मध्य पूर्व आणि उत्तर पश्चिम भागात 7 ऑगस्टला कमी दाबाचा पट्टा तयार होणार आहे, त्यामुळे पावसाचा जोर आणखी वाढणार आहे। हवामान खात्यानं पुढील 24 तासात कोकणातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवलाय। पावसाबाबत अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। कालपासून पुन्हा एकदा राज्यात पावसाचा जोर वाढलाय। हवामान विभागाच्या अंदाजानुसार हा पाऊस पडतोय। अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानंतर पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झालाय। कोकणात गेले 3 दिवस हा मुसळधार पाऊस कोसळतोय। या मुसळधार पावसानं कोकणासहित सिंधुदुर्ग जिल्ह्याला झोडपून काढलंय। दरम्यान 9 ऑगस्ट पर्यंत भारतीय हवामान विभागानं कोकणाला ऑरेंज अलर्ट जारी केलाय। सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, मुंबई, ठाणे या भागात 9 ऑगस्ट पर्यंत हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय। या भागात अतिमुसळधार पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।